हॅलो स्टुडंट्स, तर याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 3.1 सॉल्व्ह करायचं असं सांगितलं होतं. तर ट्रायंगल्स म्हणजे काय, ट्रायंगलचा एखादा छोटासा थेरम आणि त्याचबरोबर काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह केले होते. तर तोच थेरम, तीच ट्रायंगलची प्रॉपर्टी आणि त्याच काही सॉल्व्ह प्रॉब्लेमच्या बेसिसवर आपण प्रॅक्टिस सेट 3.1 पार्ट 1 या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहे. पार्ट 1 म्हणजे जे काही प्रॅक्टिस सेट 3.1 मध्ये जे 10 क्वेश्चन्स आहेत, त्या 10 क्वेश्चन मधून 3 क्वेश्चन आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहे. तर प्रॅक्टिस सेट 3.1 मधून जो पहिला क्वेश्चन काय सांगतो या ठिकाणी बघायचा आहे. द अँगल एसीडी, अँगल एसीडी इज द एक्सटेरियर अँगल आहे का नाही, खाली दिलेला एक छोटासा डायग्राम आहे. द अँगल एसीडी इज द एक्सटेरियर अँगल ऑफ द ट्रायंगल ऑफ एबीसी. म्हणजे हा एबीसी चा ट्रायंगलचा जो काही अँगल एसीडी आहे हा एक्सटेरियर अँगल आहे असं सांगितलेलं आहे. Then the angle B is 40 degree. Angle B is 40 degree. Then angle A is 70 degree. Then angle A is 70 degree. And find this exterior angle. Okay. आपण बघितलं theorem of exterior remote angle. हा एक theorem आपण या ठिकाणी कन्सिडर स्टडी केला होता. रिमोट एक्सटेरियर अँगल और एक्सटेरियर रिमोट अँगल थेरम, सॉरी इंटिरियर रिमोट अँगल थेरम या ठिकाणी बघितलं होता. तर द अँगल एसीडी याचे जे रिमोट इंटिरियर अँगल आहे ते अँगल ए एंड बी आहे. द सम ऑफ रिमोट इंटिरियर अँगल ऑफ द अँगल इज इक्वल टू द एक्सटेरियर अँगल ऑफ दॅट ट्रायंगल्स. म्हणजे अकॉर्डिंग टू theorem of interior angle or theorem of remote interior angle, the theorem of remote interior angle, the sum of remote angles of these exterior angle is also equal. Then the angle A plus the angle B is equal to the angle of ACD. This is the exterior angle. Angle of ACD is the exterior angle is equal to the sum of remote interior angles. Then the angle of A is 70 degree plus the angle of B is 40 degree is equal to the angle of ACD. Then the 40 plus 70 is equal to 110 degree. The angle of ACD is equal to 110 degree. या ठिकाणी जो क्वेश्चन मार्क होता पहिला क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व्ह केला. काय करायचं, एक छोटासा डायग्राम त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामध्ये जे अँगल ऑफ एसीडी आहे तो एक्सटेरियर अँगल आहे, या ठिकाणी दिसतो देखील. तर दोन रिमोट इंटिरियर अँगल दिलेले आहेत आणि बाय द थेरम ऑफ रिमोट इंटिरियर अँगल, अकॉर्डिंग टू द थेरम ऑफ रिमोट इंटिरियर अँगल, द सम ऑफ इंटिरियर अँगल इज इक्वल टू द एक्सटेरियर अँगल ऑफ दॅट ट्रायंगल्स. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. तर क्वेश्चन नंबर 2 मध्ये काय आहे, ट्रायंगल्स आहे. कन्सिडर आपण या ठिकाणी एक रफ ट्रायंगल काढू शकतो. ठीक आहे, हा पोर्शन मी रफ ट्रायंगल काढण्यासाठी यूज करू शकतो. देन द ट्रायंगल ऑफ पी क्यू आर, या ठिकाणी एक ट्रायंगल पी क्यू आर दिलेलं आहे. ओके. देन द अँगल ऑफ पी, म्हणजे हा ट्रायंगल पी क्यू आर हा माझा एक ट्रायंगल आहे. देन द अँगल पी इज 70 डिग्री, अँगल पी इज 70 डिग्री. अँगल क्यू इज 65 डिग्री, अँगल क्यू इज 65 डिग्री. देन फाइंड द अँगल आर, आपल्याला अँगल आर हा फाइंड आउट करायचा आहे. तर अकॉर्डिंग टू द थेरम और अकॉर्डिंग टू द प्रॉपर्टीज ऑफ सम ऑफ ऑल अँगल्स आर इक्वल टू 180 डिग्री. काय म्हणलेलं आहे, देन द अँगल ऑफ पी प्लस अँगल ऑफ क्यू प्लस अँगल ऑफ आर इज इक्वल टू 180 डिग्रीज. या ठिकाणी आपल्याला मेन्शन करायचं सम ऑफ ऑल अँगल्स इन ट्रायंगल, सम ऑफ all angle in triangle is equal to 180 degree. Then angle of P is equal to 70 degree. Angle of P is equal to 70 degree plus the angle of Q. This angle is 65 degree and remaining one is angle of R is also is equal to 180 degree. आपल्याला काढायचं काय, द अँगल ऑफ आर म्हणजे जो थर्ड अँगल आहे तो आपण या ठिकाणी फाइंड आउट करायचा आहे. ओके. देन 70 plus 60 is 135 degree, is 135 degree. जर येत नसेल तर लगेच 70 plus 65, 0 plus 5 is 5, carry 1, no sorry, and 7 plus 6 is 30, that is 135, 135 plus angle R as it is equal to 180 degree.
then the angle of R is equal to 180 degree minus of 135 degree. Then या ठिकाणी लगेच करायचं 180 minus 135. 10 minus 5 is 5, carry 1. Then 8 minus 3 plus 1 is 4. 8 minus 4 is 4 and 1 minus 1 is 0. Then the angle R. Then angle R is equal to 45 degree. Angle R is equal to 45 degree. काय केलं या ठिकाणी एक ट्रायंगल दिलाय, ट्रायंगल PQR. ट्रायंगल PQR is equal to काहीतरी एक ट्रायंगल आहे, तर त्यामध्ये एक अँगल P दिलेला आहे आणि एक अँगल Q दिलेला आहे. तर दोन अँगल दिले असताना तिसरा अँगल आपल्याला फाइंड आउट करता येतो. Why? How can we find the third angles? Then आपल्याला काय करायचं, एक सम ऑफ ऑल अँगल्स इन द ट्रायंगल is equal to 180 degree. हा प्रॉपर्टी आपल्याला माहिती असणे गरजेचं. जर if this property we can known, then I will be use this one properties and write the correct answer of the third angle. Okay, now the question number 3, we solve and we are stop here. Then question third काय दिलेला आहे, angles of the triangle चे काही काही अँगल दिलेले आहेत. एक अँगल आहे x डिग्री आणि दुसरा अँगल आहे x मायनस ऑफ 20 डिग्री आणि तिसरा अँगल आहे x मायनस ऑफ 40 डिग्री. या तीन अँगल्स आपल्याला दिलेले आहेत आणि या तिन्ही अँगल्स कशाचे आहेत, एक ट्रायंगलचे तीन अँगल्स आहेत. हे तीन अँगल कशाचे आहेत, ट्रायंगलचे आहेत. जर ट्रायंगलचे तीन अँगल्स आपल्याला माहिती असतील तर आपल्याला काय काढायचं आहे, आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायचं. म्हणजे तीन अँगल्स हे अशा पद्धतीने दिलेले आहेत. तर ते तिन्ही अँगल्स किती असतात, फाइंड द ईच अँगल. ठीक आहे, तुम्ही मला सर अँगल्स तर दिलेले आहेत, पण आपल्याला फाइंड आउट करायचं ऍक्च्युअली नंबर्स मध्ये 65 असू द्या, 35 असू द्या, काही व्हॅल्यू असू द्या, इन द अमाउंट ऑफ द नंबर्स मध्ये आपल्याला फाइंड आउट करायचं. अशा पद्धतीने इक्वेशन्स मध्ये नाहीये. ठीक आहे, तर काय करायचं, ह्या तीन वेगवेगळ्या अँगल्स आपल्याला दिलेले आहेत. तर तिन्ही अँगलचं जेव्हा आपण समेशन घेतो, x डिग्री प्लस x मायनस ऑफ 20 डिग्री प्लस x मायनस ऑफ 40 डिग्री इज इक्वल टू 180 डिग्री. am I right? Yes. कारण की हे ट्रायंगल्स आहेत. the all sum of all angles in the triangle is equal to 180 degree. म्हणजे हे जे तीन दिले आहेत, x डिग्री, x minus 20 degree and x minus 40 degree, these are the three angles of the triangles. Angles of the triangle, that is x degree, x minus 20 degree and x minus 40 degree दिलेला आहे. तर आपल्याला each angle, प्रत्येक अँगल किती डिग्री असायला पाहिजे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे तिन्ही अँगलचं समेशन हे 180 डिग्री आहे. then x plus x minus 20 degree, x degree plus x minus 20 degree plus x minus of 40 degree is equal to 180 degree. x plus x is 3 into x degree minus 20 minus 40. If the sign of two numbers will be same, then add this and use this same number. आपण काय करतो, +3 +5 असेल तर काय करणार, दोन्ही मध्ये ऍडिशन करतो आणि जो काही प्लस आहे ना तो त्या ठिकाणी यूज करतो. किंवा या ठिकाणी मायनस असेल, +3 -5 असेल तर आपण लार्जर मधून स्मॉलर नंबर मायनस करून सबट्रॅक्ट करून आपण लार्जर नंबरचा सिंबल त्या ठिकाणी यूज करतो. इफ बोथ साइन विल बी सेम, दोन्ही साइन सेम असताना काय करतो, ऍडिशन करतो आणि जे दोन्हीचे साइन आहे ते काय करतो आपण त्या ठिकाणी यूज करतो. तसंच या ठिकाणी काय करायचं आहे, -40 आहे आणि -20 आहे. 40 प्लस 20 ऍडिशन करायचं आहे आणि जो काही साइन दोघांमध्ये कॉमन आहे, दॅट इज नेगेटिव्ह साइन कॉमन आहे, त्यामुळे मी या ठिकाणी नेगेटिव्ह घेतलाय. 20 plus 40 is 60 degree is equal to 180 degree. Then 3x degree हा -60 आहे, तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे, +60. when any number is goes opposite sides of the equality sign, they changes or they oppose their operation, mathematical operation. या ठिकाणी सबट्रॅक्शन हा मॅथेमॅटिकल ऑपरेशन आहे. जर इक्वालिटी साइनच्या पलीकडे गेल्यानंतर त्याची जी काही मॅथेमॅटिकल ऑपरेशन हे एक्झॅक्टली ऑपोजिट होते. म्हणजे मायनसचं काय होणार, प्लस होणार. दॅट इज 3x डिग्री is equal to 180 plus 60 is equal to 240 degree. Am I right?
विचारलेलं काय, प्रत्येक अँगल आपल्याला फाइंड आउट करायचं, फाइंड ईच अँगल्स. इथपर्यंत आलं की लगेच x ची व्हॅल्यू फाइंड आउट केल्यानंतर आपलं काम संपलेलं नाहीये. तर x डिग्री इज इक्वल टू इकडे काय आहे, मल्टिप्लिकेशनला आहे. इक्वालिटी साइनच्या पलीकडे गेल्यानंतर कुठलाही ऑपरेशन, मॅथमॅटिकल ऑपरेशन एक्झॅक्टली ऑपोजिट होतं. इकडे मल्टिप्लिकेशन असेल तर तिकडे काय होणार आहे, डिवाइड. देन 240 डिग्री डिवाइडेड बाय 3, देन 313, 3 8 24 and 0 as it is. Then x degree is equal to 80 degree. x ची व्हॅल्यू हे 80 डिग्री आलेला आहे. म्हणजे जो काही अँगल ऑफ x आहे, म्हणजे पहिला जो काही अँगल आहे त्याची व्हॅल्यू किती आहे, 80 डिग्री आलेला आहे. काय केलंय समजलंय का, जे तीन अँगल्स आपल्याला दिलेत इक्वेशन मध्ये, हे एक अँगलच आहे, हा देखील हा एक अँगल आहे आणि हा x डिग्री देखील हा अँगल आहे. तीन अँगल्स आपल्याला दिलेले आहेत आणि आपल्याला सांगितलंय की हे तिन्ही अँगल्स कशाचे आहेत, एका ट्रायंगलचे आहेत. जर ट्रायंगलचे तीन अँगल्स आपल्याला दिले असतील आणि तिन्हीचा समेशन किती आहे आपल्याला माहिती आहे, 180 डिग्री असतो, तर त्यानुसार आपण काय केलं, थोडासा मॅथमॅटिकल ऑपरेशन केल्यानंतर काहीतरी व्हॅल्यूज आपल्याला भेटल्या आहेत. ती व्हॅल्यू जी काय आहे, x डिग्री इक्वल टू 80 डिग्री. x ची जी काय व्हॅल्यू आहे 80 डिग्री आहे, म्हणजे पहिला जो अँगल आपल्याला भेटलेला आहे तो 80 डिग्री आहे, हे आपल्याला समजलं. तर तेवढंच थांबायचं नाही, तर दुसरा अँगल काय आहे, x मायनस 20 डिग्री म्हणलेला आहे. म्हणजे 80 मायनस 20 इज इक्वल टू 60 डिग्री. am I right? 80 मधून 20 गेल्यानंतर किती राहणार, 60. म्हणजे x मायनस 20 डिग्री, x इज दिलेलं आपण फाइंड आउट केलेलं आहे 80 डिग्री minus 20 degree as it is, that is 60 degree. And another one is x minus 40 degree, then 80 degree minus of 40 is equal to 40 degree. आणि x ची जी काय व्हॅल्यू आहे हे आहे 80 डिग्री. आपला आन्सर करेक्ट आहे का नाही हे जर फाइंड आउट करायचं असेल तर ह्या तिन्हीचं समेशन जर 180 डिग्री येत असेल तर आपण जे काही मॅथमॅटिकल ऑपरेशन केलंय प्लस मायनस मध्ये काहीही मिस्टेक झालेला नाही असं आपण सांगू शकतो. तर आज 0 as it is, 8 plus 4 is 12, 12 plus 6 is 18, then answer is 180 degree. आणि आपण जे काय काढलेलं आन्सर आहे ते करेक्ट आहे. आणि द अँगल्स, ईच अँगल्स ऑफ दॅट ट्रायंगल्स इज 80 डिग्री, 40 डिग्री अँड 60 डिग्री. ओके, तर हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह केलेला आहे ते सांगितलेलं आहे. एखादा ट्रायंगल घ्यायचा आहे आणि दोन अँगल दिलेले आहेत तर तिसरा अँगल आपण फाइंड आउट करू शकतो. हाच जो काय प्रॉपर्टी आहे, ऑल अँगल्स, सम ऑफ ऑल अँगल्स इन द ट्रायंगल्स इज मस्ट बी 180 डिग्री, हे वापरायचं आहे. आणि जो पहिला प्रॉब्लेम होता, हा पहिला प्रॉब्लेम काय आहे, एक थेरम ऑफ रिमोट इंटिरियर अँगल्स वापरून आपण सॉल्व्ह केलेला आहे. म्हणजे द exterior angle of the triangle is equal to the remote interior is equal to the sum of remote interior angle of that triangles. Okay, this is all about the practice set 3.1 part 1. the part second मध्ये आपण चार प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. त्यानंतर जे राहिलेले तीन क्वेश्चन्स आहेत पार्ट थर्ड मध्ये सॉल्व्ह करूया.